कसे काय मंडळी, तर आज आपण जातो कुडामध्ये, कारण कुडामध्ये असा गड किल्ल्यांची स्पर्धा. पहिली गोष्ट तर आमची गाडी कुडामध्ये गेल्यानंतर दिलंय बाबूकडे आणि मी बसलोय आनाच्या पाठीमागे. आणि कुडा आमचा असला जबरदस्त डेव्हलप झाला ना, जडेतडे असे मोठे मोठे बिल्डिंग आहे अगदी मुंबई सारखे. सगळ्यात पहिले राजमाता जिजाऊ यांका नतमस्तक झालो आणि आपण येऊन पोचलो श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे. पाया वगैरे पडलो आणि सगळ्यात पहिलं किल्लो बघितलो सिंधुदुर्ग किल्लो, सिंधुदुर्गची शान. त्याच्यानंतर पोहोचलो लक्ष्मीवाडी कुडामध्ये. आणि या मुलीचा छोटा कौतुक करूचा तेवढा कमीच, कारण किल्लो तुम्ही बघताय ना, ह्या मुलीने एकट्यान बनवलेलो असा. तर या गोष्टीसाठी तर एक लाईक नक्कीच करा. आम्ही किल्लो बघून झाल्यानंतर निघालो सगळे गाडी घेऊन आणि येऊन पोचलो कुडामधील शांतिनिकेतनमध्ये. आणि येऊन बघितलो सुवर्णदुर्ग किल्लो. आणि एवढा अप्रतिम किल्ल्याचं काम केलेलं होतं ना, चारी साईडनं किल्ल्याच्या पाणी असा. बाकी तुम्ही प्रत्यक्षातच बघताय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. नंतर आम्ही बघितलो जिंजी किल्ला. आणि हो किल्लो बघताना असा वाटत होता ना की एखाद्या प्रत्यक्ष किल्ल्याच्या समोरच आपण उभे असो.